श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 80 27। सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित देयकांबाबत अधिकाऱ्यांच्या दिरंगाईच्या कार्यपद्धतीचा निषेध करत सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांनी धरणं आंदोलन केलं। अरे दमन नीति पर अल्लाह बोल, अरे कपट नीति पर अल्लाह बोल, अरे डंडाले का अल्लाह बोल, अरे इधर से बोल अल्लाह बोल, अरे उधर से बोल अल्लाह बोल, अरे जोर लगा के अल्लाह बोल। संघटन कर्मचाऱ्याचा सर्व तालुके कर्मचारी सेवानिवृत्त संघटनेचा तर दिवाळीला सुद्धा चिंता करण्याची त्यावर वेळ घेणारच त्याच्याशिवाय पर्याय नाही। आज सगळे वयोवृद्ध लोक इथे आले, कुठेतरी त्यांच्या अंतःकरणात आपल्यावर अन्याय होतोय याची जाणीव झाली त्यांना। इतर जाणार तर त्यांच्याबरोबर आपण सुद्धा गेलं पाहिजे या भावनेने ते या ठिकाणी आले। त्यांना द्यावे तितके धन्यवाद कमी आहे। बऱ्याच जणांना डायबिटीस आहे, कोणाला किडनीचा आजार आहे, कोणाला हृदयाचा आजार आहे, कोणाला ब्लड प्रेशर आहे, अनेक प्रकारचे विकार आजच्या काळात आहेत। ही सगळी आजारी माणसं या ठिकाणी जमली, कोणी आमची दखल घेतलेली नाही, ते घेणारही नाही, कळलं की नाही। मग दखल घेत नाही तर करायचं काय हा तुमचा शेवटचा प्रश्न असणार। पेडणेकर तारीख जाहीर करतील सवडीने मागावून, पण आताचं आंदोलन त्यानंतरचं या रस्त्यावर होणार नाही। पत्रकार असतील तर लिहून घ्यावं, आताचं पुढचं आंदोलन 1 महिन्याने होईल ते या रस्त्यावर उघड्यावर होणार नाही। आमच्या शिक्षकांना आणि या महिलांना आता रस्त्यावर आम्ही बसवणार नाही। पुढचं आंदोलन याच मुख्य कार्य अधिकाऱ्याच्या केबिन समोर या ठिकाणी आम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून करू। जर या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी आमच्या त्या आंदोलनाला सामोरं जावं आणि त्यांना जर वाटत असेल आम्ही त्यांच्या प्रिमाइसीत घुसलो तर या IAS अधिकाऱ्याला चॅलेंज करतो, तुम्ही काय की आमच्यावर कारवाई करून द्या। तुम्ही पोलिसांना बोलवलात, आम्हाला अटक केलात, जेलमध्ये टाकलात, तरी सुद्धा या प्रशासनाची किंमत करणार नाही आणि त्यांच्या समोर कधी शिर झुकवणार नाही। आम्ही अन्यायाविरुद्ध संघर्षच करीत राहणार, कारण तो आमचा स्थायी भाव आहे। आम्ही आमचा आत्मसन्मान सोडलेला नाही, कारण आम्हाला कोणताही सेवेमध्ये कलंक लागलेला नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।